सांगायचं म्हणजे आमच्या परसबागेत हा जो पक्षी आहे स्लेटी लेग क्रॅक नावाचा, त्याने घरटं केलं होतं आणि सुरुवातीला आम्हाला 7 अंडी दिसली गंजनाच्या झाडामध्ये. अगदी मधोमध भागी त्यांनी घरटं केलं होतं आणि त्यामध्ये 7 अंडी होती आणि आम्हाला सुरुवातीला माहीत नव्हतं की हा कुठचा पक्षी आहे. त्यानंतर आम्ही जेव्हा ते ऑब्झर्व करत राहिलो तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की हा जो पक्षी आहे तो मायग्रेटरी बर्ड आहे आणि त्याचं नाव आहे स्लेटी लेग क्रॅक. हा पक्षी शक्यतो आपल्याला नॉर्थ ईस्ट या साईडला आढळतो, नाहीतर केरळ वगैरे ह्या बाजूला, किंवा विदेशात देखील हा पक्षी आपल्याला आढळतो. फिलिपाईन्स, इंडोनेशिया अशा अनेक जाग्यांवर हा पक्षी आढळण्याची नोंद आपल्याला सापडते. शेवटची जर नोंद आपण बघायला गेली तर ती केरळ या ठिकाणी एप्रिल मध्ये त्याची नोंद झालेली आपल्याला बघायला मिळते. त्या पक्षांत बागेत कशी पद्धतीन घोटेर बांधलो, तांतयां घालून पिलांक जल्म दिलो हे सगळे बर्वे कुटुंबान पळयलां. गोंयांत खंय पयलीच खेपून जाणकारांचें मत अशें मानसी बर्वे सांगता. आणि आता ही जी गोव्यामध्ये जी केस आहे ही फर्स्ट केस असं माझ्या निदर्शनास आलंय. मी बऱ्याच जणांकडे चौकशी केली या बाबतीत, बर्ड कन्झर्वेशन नेटवर्क्स वगैरे असतात त्यांना वगैरे विचारलं. त्यांच्या मते ही गोव्यातली पहिली ब्रीडिंग केस आहे. म्हणजे राईट फ्रॉम बिगिनिंग आम्ही त्यांची ग्रोथ जी आहे ती डोळ्यांनी बघितली आणि आता त्यांची जी पॅरेंट आहे, आई जी त्यांची आहे ती आपल्या पिलांना घेऊन आमच्या खळ्यामध्ये बागडत असताना देखील आम्हाला बघायला मिळालं. आमच्या या गावात आम्हाला म्हणजे घराच्या आजूबाजूला आम्हाला अनेक पक्षी असे वावरताना दिसतात, पण हे घरटं करून त्यांच्या अंड्यापासून म्हणजे अंडी फुटून ती बाहेर येईपर्यंत त्यांची ग्रोथ आणि अशी त्यांच्या आईबरोबर ती पिल्लं फिरतायत आमच्या अंगणात, हे सगळं बघून आम्हाला खूपच आनंद झाला आणि हेच आम्हाला तुमच्याशी शेअर करायचं होतं आणि म्हणून हा व्हिडिओ मी पाठवला. आपण पाहू शकता हे इथे त्यांचं घरटं होतं. एक पिल्लू आत्ता झालंय बघा. काल 5-6 पिल्लं काढली त्यांनी. 7वं जे पिल्लू होतं ते आत्ता अंड्यातून बाहेर सरतंय, आपण बघू शकता तिथे. ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय. आता हे पिल्लू लहान आहे खूप, जरा 1 दिवस झाला की त्याची आई येईल तिला न्यायला. प्रुडंटा खातीर मकबूल मालगीमणी.